रात्री कुत्रा रडणे हा फक्त आवाज आहे की एखादा गूढ संकेत? भारतीय संस्कृतीत आणि लोककथामध्ये कुत्र्यांना विशेष स्थान दिलं गेलं आहे. अनेक लोक मानतात की कुत्र्यांना सामान्य माणसापेक्षा काही गोष्टी आधी जाणवतात. विशेषतः रात्री अचानक कुत्रे रडायला लागणे, आकाशाकडे पाहून ओरडू लागले किंवा एकाच दिशेला बघत आवाज करू लागले तर अनेक लोक घाबरतात. काहींना वाटतं की हा एखाद्या वाईट घटनेचा संकेत असू शकतो. पण खरंच रात्री कुत्रा रडणे अशुभ असतं का? की त्यामागे दुसरं काही कारण असू शकतं. आज आपण यामागील धार्मिक श्रद्धा, लोकमान्यता आणि वैज्ञानिक कारण समजून घेणार आहोत. कुत्र्याबद्दल प्राचीन मान्यता. भारतीय परंपरेत कुत्र्याला केवळ प्राणी मानलं जात नव्हतं. अनेक धार्मिक कथांमध्ये कुत्र्याचा उल्लेख आढळतो. काही ठिकाणी कुत्र्याला यमराजचा दूत मानलं गेलं आहे. त्यामुळे रात्री कुत्रा रडला तर काही लोक त्याला अशुभ संकेत समजतात. जुन्या काळातील लोक म्हणायचे की कुत्र्यांना अदृश्य शक्ती, नकारात्मक ऊर्जा किंवा येणाऱ्या घटनेची चाहूल आधीच लागते. म्हणून गावामध्ये जर रात्री सतत कुत्रे रडत असतील तर लोक सावध व्हायचे. रात्री कुत्रा रडणे म्हणजे काय मानलं जातं? वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या श्रद्धा आहेत. काही लोक मानतात घरावर नकारात्मक ऊर्जा आहे, एखादी वाईट बातमी येऊ शकते, नजर दोष किंवा अशुभ वातावरण आहे, घरातील तणाव वाढणार आहे, एखाद्या अदृश्य शक्तीची उपस्थिती असू शकते. या सर्व गोष्टी लोकविश्वासावर आधारित आहे. याला कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही, पण आजही अनेक लोक या गोष्टीवर विश्वास ठेवतात. कुत्रे आकाशाकडे पाहून का रडतात? हा प्रश्न खूप लोकांना पडतो. रात्री शांत वातावरणात अचानक कुत्रा वर बघून रडताना दिसला तर भीती वाटते. काही लोक म्हणतात की त्यांना आत्मा किंवा अदृश्य गोष्टी दिसतात. पण वैज्ञानिक दृष्टिकोन वेगळा आहे. कुत्र्यांची ऐकण्याची आणि वास घेण्याची क्षमता माणसापेक्षा खूप जास्त असते. त्यांना दूरचे आवाज, हालचाली किंवा इतर प्राण्यांची उपस्थिती लगेच जाणवते. त्यामुळे अनेक वेळा ते संवाद साधण्यासाठी किंवा सावध करण्यासाठी आवाज करतात. कुत्र्याच्या रडण्यामागची वैज्ञानिक कारण: एक, एकटेपणा. कुत्रे खूप भावनिक प्राणी असतात. जर त्यांना एकटं वाटलं, मालक दूर गेला किंवा त्यांना भीती वाटली तर ते रडू शकतात. दोन, इतर कुत्र्यांशी संवाद. कुत्रे आवाज करून एकमेकांशी संपर्क साधतात. विशेषतः रात्री शांतता असल्यामुळे त्यांचा आवाज जास्त जाणवतो. तीन, वेदना किंवा आजार. जर कुत्रा जखमी असेल, आजारी असेल किंवा त्रासात असेल तर तो रडू शकतो. चार, सायरन किंवा मोठे आवाज. अनेक वेळा कुत्रे सायरन, घंटा किंवा विशिष्ट फ्रिक्वेन्सीचे आवाज ऐकून मोठ्याने ओरडतात. मग लोक घाबरतात का? कारण भारतीय समाजात रात्री अंधार आणि कुत्र्यांचं रडणं त्यांना गूढतेशी जोडून पाहिलं गेलं आहे. जुन्या हॉरर कथा, लोककथा आणि चित्रपटामुळे लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. जेव्हा रात्री अचानक शांततेत कुत्र्याचा आवाज येतो, तेव्हा मनात नकारात्मक विचार येऊ लागतात आणि मग लोक त्याला अशुभ संकेत मानतात. धार्मिक दृष्टिकोन. काही धार्मिक मान्यतांमध्ये असं सांगितलं जातं की घराजवळ सतत कुत्रे रडत असतील तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढवावी. लोक काय करतात? घरात दीप लावतात, देवाचे नामस्मरण करतात, हनुमान चालिसा किंवा मंत्र ऐकतात, घर स्वच्छ ठेवतात, कुत्र्यांना अन्न देतात. अनेक लोक मानतात की प्राण्यांना अन्न दिल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. कुत्र्यांना अन्न देण्याची परंपरा. भारतीय संस्कृतीत कुत्र्यांना भाकरी किंवा अन्न देणं शुभ मानलं जातं. विशेषतः शनिवारी काळ्या कुत्र्याला अन्न देणं काही लोक शुभ मानतात. काही श्रद्धानुसार यामुळे शनिदोष कमी होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांतता वाढते. ही श्रद्धा आहे, वैज्ञानिक तथ्य नाही. जर रात्री सतत कुत्रे रडत असतील तर काय करावं? सर्वात आधी घाबरू नका. तुम्ही हे करू शकता: घरात शांत वातावरण ठेवा, अनावश्यक भीती पसरवू नका, सकारात्मक विचार ठेवा, रात्री मोठे आवाज टाळा, प्राण्यांशी प्रेमाने वागा. जर परिसरात एखादा कुत्रा सतत रडत असेल, तो जखमी किंवा उपाशी असू शकतो. अशा वेळी मदत करणं अधिक महत्त्वाचं आहे. लोककथामध्ये कुत्र्यांचं महत्त्व. भारतीय लोककथामध्ये कुत्र्यांना संरक्षक मानलं गेलं आहे. काही कथांमध्ये ते घराचं रक्षण करणारे प्राणी मानले जातात. त्यामुळे अनेक लोक म्हणतात की कुत्रा रडत असेल तर तो इशारा देत असू शकतो. मात्र प्रत्येक आवाजाला अशुभ समजणं योग्य नाही. मानसिक परिणाम. जर एखाद्या व्यक्तीला आधीपासून भीती असेल तर कुत्र्याचा आवाज ऐकून ती भीती आणखी वाढू शकते. यालाच मानसशास्त्रात फेअर असोसिएशन म्हणतात. म्हणजे आधीच भीती, रात्रीचं वातावरण, कुत्र्याचा आवाज, मनात नकारात्मक कल्पना सुरू होतात. सोशल मीडियामुळे वाढलेली भीती. आजकाल यूट्यूब रील्स आणि सोशल मीडियावर कुत्रे रडणे म्हणजे मृत्यूचा संकेत अशा प्रकारचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात दिसतात. यामुळे लोक जास्त घाबरतात. पण वास्तवात कुत्रा रडण्यामागे बहुतेक वेळा नैसर्गिक कारण असतात. खरंच अशुभ असतं का? याचं ठोस उत्तर नाही. श्रद्धेनुसार काही लोक याला संकेत मानतात. विज्ञानानुसार हा प्राण्यांचा नैसर्गिक व्यवहार आहे. म्हणून भीती न बाळगता समजून घेणं महत्त्वाचं आहे. सकारात्मक ऊर्जा कशी वाढवावी? लोक काय करतात? सकाळी देवघर स्वच्छ ठेवणे, शांत संगीत किंवा मंत्र ऐकणे, घरात भांडणं टाळणे, प्राण्यांना अन्न देणे, रात्री नकारात्मक विचार टाळणे,
हे सर्व मानसिक शांतता वाढवण्यासाठी उपयोगी ठरू शकतं. रात्री कुत्रा रडणे ही गोष्ट भारतीय संस्कृतीत गूढ आणि रहस्यमय मानली गेली आहे. काही लोक त्याला अशुभ संकेत समजतात, तर विज्ञान त्यामागे नैसर्गिक कारण सांगतं. खरं पाहिलं तर भीतीपेक्षा समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण अनेक वेळा कुत्रा फक्त संवाद साधत असतो, भीती निर्माण करत नाही. म्हणून पुढच्या वेळी रात्री कुत्रा रडताना ऐकला तर घाबरण्याऐवजी शांत रहा, सकारात्मक विचार ठेवा आणि सत्य जाणून घ्या.